हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेज किडा. सो फ्रेंड्स, आज एक महत्त्वाची अपडेट आहे ज्यामध्ये तुम्हाला MHT-CET नीट अँड JEE बद्दल खूप इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत. त्या अपडेट्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल्स सांगणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज एक अपडेट आलेली आहे नीटबद्दल आणि नीटशी आहे म्हणून त्यासोबतच रिलेटेड आहे MHT-CET आणि JEE. तर विद्यार्थी मित्रांनो बघा की यामध्ये तुम्हाला एक्झाम डेट आणि ॲप्लिकेशन डेटबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जसं सर्च करतो गुगलवरती तर नीटबद्दल, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला खूप न्यूज बघायला मिळत आहेत की त्यामध्ये तुम्हाला नीटबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की नीट ॲप्लिकेशन फॉर्म लवकरच सुरू होणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा की एक न्यूज मला सापडलेली आहे आणि त्यामध्ये सांगत आहेत की जे नीट 2021 ॲप्लिकेशन फॉर्म आहेत ते रिलीज होणार आहेत आज. पण विद्यार्थी मित्रांनो ऑफिशियल अशी अपडेट आलेली नाही आहे. पण विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला बघायला मिळत आहेत खूप न्यूजवरती. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नीट असो, MHT-CET असो किंवा JEE असो, तर ह्या ज्या एंट्रन्स एक्झाम आहेत अजून बाकी आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मची डेट आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक्झाम डेटसुद्धा लवकर बघायला मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलशी तुम्ही कनेक्टेड राहा जेणेकरून तुम्हाला ज्या लेटेस्ट अपडेट असतील मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. आणि विद्यार्थी मित्रांनो टेलिग्रामसुद्धा नक्की जॉईन करा आणि विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.